नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अश्विन देसाई होत आपल्या मराठी ट्युशन माहिती सातारामध्ये. आज आपण एवढं देणार आहोत की आय टी बॉम्बे मार्फत टेकपेशच्या टेक्निकल इव्हेंट जो आहे तो जो 17 ते 19 डिसेंबर 2021 साली आहे. मोस्टली हा ऑनलाईन होऊ शकतो किंवा ऑफलाईन होऊ शकतो. जर ऑफलाईन झाला तर आपल्याला जाता येईल, जर ऑनलाईन झाला तर आपल्याला व्हर्च्युअली त्यांचे एक्झिबिशन किंवा याची माहिती आपल्याला मिळू शकते. मोस्टली जर ऑफलाईन झाला तर तुम्हाला आय टी बॉम्बेमध्ये फिरायला मिळतो. तिथले इव्हेंट एक्झिबिशन यामध्ये तुम्हाला भाग घेता येतो किंवा तुम्ही स्वतः बघू शकता. आणि जर कोविडमुळे जर तो झाला व्हर्च्युअली झाला तरी तुम्हाला वेगवेगळ्या टेक्निकल जे एक्झिबिशन आहेत त्याचा लाभ तुम्हाला घेता येईल. तर त्यासाठी आपल्याला टेकपेस्ट 2021 साली ऑनलाईन आपलं करणं गरजेचं आहे एक्झिबिशनसाठी. तर आपण रजिस्टर कसं करायचं ते मध्ये बघणार आहोत. तुम्ही तर टेकपेस्ट.org टाकायचंय, जी लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन देईन. तुम्ही डायरेक्ट त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर विंडो ओपन होईल. किंवा तुम्ही टेकपेस्ट.org तिथं इव्हेंट मध्ये आहे, इव्हेंट मध्ये आल्यानंतर तुम्ही इथं इंडस्ट्री विजिट किंवा एक्झिबिशनवर तुम्ही क्लिक करायचं. एक्झिबिशनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशी विंडो ओपन होईल. ही विंडो ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं खाली येते न्यू हा टॅब दिसेल. यामध्ये आल्यानंतर आपल्याला AI रोबोट असे वेगवेगळे एअर कार, ADAM, फॅमिली स्काय, किलबोर्ड अशा हे तुम्हाला नाव दिसतील. तुम्ही सर्वांना पर्सनल रजिस्टर ऑप्शन दिसते तुम्हाला. तुम्ही या प्रत्येकाला रजिस्टर करू शकता. आणि इथे नवीन माहिती दिसते तुम्हाला नोटिफाय मी, तुम्ही ह्याच्यावर क्लिक करायचंय आणि तुमचा ईमेल आयडी तुम्ही इथे टाकून घेताय. ईमेल आयडी मोबाईल नंबर तुम्ही टाकून घ्यायचा, तुमचं नाव टाकून घ्यायचंय, तुम्ही ईमेल आयडी टाकून घ्यायचाय. लक्षात ठेवा इथं तुम्ही रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस नवीन काही येईल त्याचा ईमेल आयडी तुम्हाला येईल, तुम्हाला मेल येईल. मी तुम्हाला अपडेट ऍक्टिव्हिटी तुमच्या मेलवर येत राहतील. तुम्ही तर माहिती तुमचं नाव टाकलं, ईमेल टाकला आणि मोबाईल नंबर टाकला, सबमिटवर तुम्ही क्लिक करायचंय. नवीन कोणती माहिती असेल, नवीन कोणतं एक्झिबिशन ऍड केलं असेल, नवीन कोणती माहिती असेल तर ती तुम्हाला ऑटोमॅटिकली तुमच्या मेलला येऊन जाईल आणि तुम्हाला त्याची माहिती होईल. तुम्ही पर्सनली जाऊन सुद्धा रजिस्टर करतो 1 बाय 1. इथे तुमचं नाव टाकायचंय, तुमचं नाव टाकायचं, तुमचा ईमेल आयडी टाकून घेताय, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आणि सबमिटवर क्लिक करायचंय. तुम्ही प्रत्येक इव्हेंट साठी रजिस्टर करू शकताय आणि जनरली सगळ्यासाठी पण तुम्ही रजिस्टर करू शकता. तुम्हाला प्रिपेअर तुम्ही सगळ्या माहिती बघून तुम्ही इथं सबमिटवर क्लिक करायचं. असे तुम्ही स्टेप बाय स्टेप सर्व इव्हेंटला रजिस्टर करायचंय. ती माहिती तुम्हाला अपडेट वेळोवेळी मिळून जाईल आणि इथं नोटिफाय तुम्ही केलं की तुम्हाला प्रिपेअर सगळ्या इव्हेंटची माहिती तुम्हाला मिळून जाईल एक्झिबिशन संदर्भात. आणि जर तुम्हाला सर्व इव्हेंट माहिती पाहिजे असेल तर तुम्ही इथं साइन इन वर क्लिक करायचंय. साइन इन वर क्लिक केलं तुमचा ईमेल आयडी तुम्ही इथं टाकून तुम्ही रजिस्टर करून घ्यायचंय. आपण साइन इन केलं तर आपली सर्व माहिती दिसते वगैरे. प्रोफाईल आला तर तुम्ही प्रोफाईल दिसेल. तुमचं नाव, तुमचं ईमेल आयडी, मोबाईल नंबर, सबमिट. प्रत्येक इव्हेंट तुमच्या एक्झिबिशन साठी तुम्ही रजिस्टर करू शकता. तुम्ही प्रत्येक एक्झिबिशन रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला मेल त्यांचे येतील आणि नवीन अपडेट तुमच्या मिळेल. हे सर्व एक्झिबिशन फ्री ऑफ कॉस्ट असणार आहेत. तुम्ही त्या रजिस्टर अवश्य करा. त्याचबरोबर तुम्हाला इथे भरपूर माहिती आहे. तुम्ही कोणते कॉम्पिटिशन, इव्हेंट्स, लेक्चर मध्ये पण तुम्ही जाऊन बघू शकता. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करून सांगा. तुमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करू नका, म्हणजे अशी नवीन माहिती अपडेट माहिती तुमच्यावर पोहोचून जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.